स्वतःचा जो इंटरेस्ट आहे तो आपण एका चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचा. कुठलं पॅशन असेल ना तर यू कॅन डू एनिथिंग. डोंट फोर्स युअरसेल्फ टू डू समथिंग विच यू डोंट लाईक. अँड आय एम ऑलवेज अ पर्सन की मी गप्प राहणारी नाही आहे, काय ना काय मला करत राहावं लागतं. ॲक्च्युली वर्किंग विथ अ कंपनी इज नॉट बॅड. आय विल से इट इज गुड इन केस ऑफ एक्सपिरियन्स पर्पज. माय माइंड इज ऑलवेज क्रिएटिव्ह. कधी स्ट्रेंथनिंग करावं लागतं, तर कधी तोडावं लागतं, कधी मोडावं लागतं ॲज पर द क्लायंट्स रिक्वायरमेंट. नवऱ्याचं तर ऑलवेज आहे. ही नेव्हर पुशेस मी बॅक. ही ऑलवेज वॉन्ट मी टू डू समथिंग. दॅट्स वाय आय एम हिअर टुडे. मला लहानपणापासूनच डिझायनिंगची आवड आहे. इट इज नॉट ओन्ली इंटिरियर्स. आय यूज टू डू फॅशन डिझायनिंग ऑल्सो बिफोर. पण मग इंटिरियरमध्ये पॅशन जास्त वाढला जेव्हा मी सीता ट्रॅव्हल्स सोडलं. अँड आय वॉज हॅव्हिंग वन मोर अपॉर्च्युनिटी इन ट्रॅव्हल पॅक ॲज अ सिनियर मॅनेजर. पण माझे मिस्टर म्हणाले दॅट इज फाईन, यू कॅन टेक अ ब्रेक नाव अँड यू कॅन जॉईन मी. So that's how I joined Finishing Touch. Actually, I always had a keen interest in designing, but my father was in postal department as an SSP, and we are 4 siblings. My siblings were very bright in studies. म्हणजे शिकायला एकदम हुशार. त्यातल्या त्यात मी जरा जास्त नव्हते. But my father never wanted me to learn something into fashion designing or something. He was like, नाही, कॉमर्स करायचं अगोदर, मग जॉब करायचा आणि मग काय ते विचार करायचा. जेव्हा माझी मुलगी झाली तेव्हा मला घरात खूप टाईम मिळायचा. आय यूज टू स्पेंड विथ हर. पण तरी पण देर वॉज लॉट ऑफ म्हणजे काहीतरी करायला मला वेळ मिळायचा त्यावेळी. सो आय स्टार्टेड थिंकिंग ऑफ इम्प्लिमेंटिंग माय क्रिएटिव्ह आयडियाज. म्हणजे मला ना फॅशन डिझायनिंगचं वेळ लहानपणापासून होतं. सो आय स्टार्टेड डिझायनिंग साडीज, ब्लाउजेस. आणि त्यावेळी मी खूप म्हणजे रात्रीचं 2-2 वाजेपर्यंत बसून मी साड्या डिझाईन करायची. सो तेव्हा मी ते साडी डिझायनिंग, ब्लाउजेस डिझायनिंगचं सुरू केलेलं. अँड वेन द एम्पल ऑफ स्टॉक वॉज देअर, देन आय थॉट ऑफ पुटिंग अप एक्झिबिशन्स. मग मी डॅलमनमध्ये, हॉटेल मांडवीमध्ये, मॅरियट्समध्ये आय यूज टू ऑफन पुट एक्झिबिशन्स. And yes, I was very famous by name of brand or as Asmi's Creation. So I started designing lehengas, ghagra cholis for my customers also. Slowly I started doing my own exhibitions where I used to get other vendors from outside and put exhibitions as festive bazaar. ते पण मी केलं. आणि स्टील आय वॉज नॉट हॅपी. आय वॉज फीलिंग लाईक नाही, कुठेतरी काय करायचं आहे विच विल हेल्प माय फिनिशिंग टच बिझनेस टू ग्रो ॲज वेल एज विच विल हेल्प माय हजबंड. ॲट द सेम टाईम आय विल हॅव माय ओन आयडेंटिटी. दॅट्स द रिझन आय स्टेप अप इन टू इंटिरियर डिझायनिंग. आणि फर्स्ट प्रोजेक्ट मी माझ्या एका फ्रेंडचाच केला, फ्रॉम विच आय गॉट अ व्हेरी गुड कॉन्फिडन्स की येस आय कॅन डू इट. ॲक्च्युली स्ट्रगल इज ऑलवेज देअर. स्ट्रगल केल्याशिवाय काही मिळत नाही. अँड यू नो वी लेडीज हॅव टू डू मोर स्ट्रगल बिकॉज वी हॅव टू मॅनेज लॉट ऑफ थिंग्स. असं नाही की फक्त प्रोफेशन ओनली. यू हॅव टू मॅनेज युअर हाऊस, यू हॅव टू मॅनेज युअर किड्स. ते सगळं करून देन यू कॅन थिंक ऑफ दिस. सो इट वॉज अ बिग टास्क नॅचरली. अँड वेन इट्स अ स्टार्टअप इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कन्व्हिन्स अ कस्टमर की तुझ्यात तेवढी ॲबिलिटी आहे की नाही, हे कन्व्हिन्स करायला इट इज व्हेरी डिफिकल्ट. सो टू गेट इरॅडिकेट विथ दिस आयडिया ॲक्च्युली मी कोर्स पण केला त्याच्यानंतर. इनिशियली आय हॅड टू स्ट्रगल नॅचरली, बट नाव आय डोंट हॅव टू स्ट्रगल. आय गेट लॉट ऑफ प्रोजेक्ट्स असेच येतात, मला काही करावं लागत नाही. इट इज जस्ट बाय वर्ड ऑफ माउथ म्हणतात ना तसं.
I don't do any publicity. I don't do any. I think this is my first platform. It is कुठलं पॅशन असेल ना तर यू कॅन डू एनिथिंग. अ वुमन हॅज म्हणतात तसं एक्स्ट्रा पार्स जे ॲक्च्युली पुरुष पण नाही करू शकत एवढं आम्ही मॅनेज करू शकतो. वेअर वी कॅन मॅनेज एव्हरीथिंग. And to tell you, I can manage my home, I can manage my kids, I can manage my office also. There was always a challenge. Every new project has a new challenge. Project complete व्हायला येतो आणि सडनली काहीतरी उभं राहतं. लाईक आय हॅव बीन डुईंग एक मी शोरूम केला आहे, स्टर्ड शोरूम म्हणून म्हापशाला, विच वॉज अ व्हेरी ओल्ड बिल्डिंग. एवढी ओल्ड बिल्डिंग की मला वाटतं नोबडी वॉज रेडी टू डू इट. बट देन वी एक्सेप्टेड द चॅलेंज. मी अँड माझा अजून एक कलिग होता हू इज अन आर्किटेक्ट. सो वी एक्सेप्टेड द चॅलेंज. वी डीड अ व्हेरी नाईस शोरूम ॲज पर देअर ओल्ड अँड एस्थेटिक स्टाईल. अँड इट केम आउट सो वेल की ती ओल्ड बिल्डिंग पण आज एकदम म्हणजे मस्त दिसायला लागली आहे. नो, ईच प्रोजेक्ट इज फेवरेटच म्हणायचा. बिकॉज जे सॅटिस्फॅक्शन कुठला प्रोजेक्ट झाल्यानंतर मिळतो ना ते आम्हालाच माहीत. बिकॉज इट इज युअर क्रिएटिव्हिटी, इट इज युअर थिंग वॉट यू आर डुईंग. फर्स्ट ऑफ ऑल आय ट्राय टू अंडरस्टँड द कस्टमर्स टेस्ट. लाईक त्यांची आवड काय आहे, त्यांच्या हॉबीज काय आहे, त्यांचा इंटरेस्ट काय आहे. Like whether even in case of games, what is his interest in games. So when you talk to the client and when you try to understand what is the client's taste किंवा त्यांचं रिक्वायरमेंट काय आहे हे कळल्यानंतर आपल्याला पण कळून जातं की त्याला काय हवं आहे, एक्झॅक्टली व्हॉट इज हिज नीड. So we work as per his requirement. And there are different types of different clients. Some are saying that I want a luxury feeling. Some are saying no, I want to maintain my old heritage look. So as per the client's taste we have to balance our interior choice also. कुणी म्हणतात की मला एकदम ओल्ड लुक पाहिजे, बट वी ट्राय टू मिक्स अँड मॅच लाईक सम मॉडर्नाइज थिंग्स, सम ओल्ड थिंग्स वेअर इट लुक्स मॉडर्न एज वेल एज हेरिटेज लुक ऑल्सो. सो डिपेंड्स अपॉन द कस्टमर, त्यांच्या चॉईसमुळे. माय माइंड इज ऑलवेज क्रिएटिव्ह. इवन एक कुठली साधी जागा पण बघितली ना फटाफट माझ्या डोक्यात येतं की मी इकडे काय करायचं. इट इज दॅट फास्ट. इफ आय गो अँड हॅव अ साईट व्हिजिट, हॉल बघितलं हे, टिल आय डिझाईन दॅट प्लेस ते सतत माझ्या डोक्यात फिरत राहणार आहे. ॲक्च्युली वर्किंग विथ अ कंपनी इज नॉट बॅड. आय विल से इट इज गुड इन केस ऑफ एक्सपिरियन्स पर्पज. लाईक यू कॅन मेंटेन डिसिप्लिन, यू नो हाव यू हॅव टू हँडल थिंग्स, यू नो हाव यू हॅव टू टेक द शाउटिंग ऑफ द बॉसेस. वेन यू डायरेक्टली स्टार्ट अ बिझनेस त्यांना कुणाचं सहन करायची शक्ती नसते. बट वेन यू वर्क विथ समबडी यू लर्न हाऊ यू शुड टेक द शाउटिंग फ्रॉम द बॉसेस, हाऊ यू हॅव टू हँडल द सिच्युएशन. टू टेल यू इन माय 9 years ऑफ एक्सपिरियन्स मी तिकडे पण खूप शिकले. वेअर आय लर्नड हाऊ टू इंटरॅक्ट विथ पीपल. इट वॉज अ ट्रॅव्हल लाईन. सो वी वर ॲक्च्युली टॉट लाईक कसं करायचं. दो आय वॉज इन फायनान्स बट स्टील दिस वॉज अ मेन concept of our organization. When it is into interiors, you should explore a lot of exhibitions, especially exhibitions which are held outside Goa, not within Goa. Because within Goa जे येतं ते limited scopeचं असतं. I mostly go for all these Aztec exhibitions, then exhibitions which are held in Bangalore and all, where you understand about the different types of products. जे अजून गोव्यात आलेच नाही ते products पण आम्हाला समजून जातात. So it helps me both the ways, in my interiors as well as in my finishing touch. Like we actually explore, we go outside to different countries also to explore about such products. Ek project where my client was very happy and I was rewarded with something very unique. It was a 3 BHK flat. You should do what you like. That is very important. And if you do what you like, you will always be successful. Don't force yourself to do something which you don't like. माझी तर मेसेज हीच आहे सगळ्या मुलींना. अँड ट्राय टू बॅलन्स युअर वर्क अँड युअर होम. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. कारण आपल्याला फॅमिली पण हवीच असते, बट फॉर युअर आयडेंटिटी, फॉर युअर पीपल टू नो हू यू आर, यू शुड डू युअर ओन आयडेंटिटी ऑल्सो. दॅट इज व्हेरी मच रिक्वायर्ड. ॲक्च्युली असं झालं की आय हॅड अ वॉक इन क्लायंट हू वॉज अ कर्नल. ओके. आणि त्याचं एक विला करायचा होता. सो
somehow like he had confidence in me. मला म्हणाले नाही, मला माहीत आहे तुझा फर्स्ट प्रोजेक्ट आहे, होणार तुझ्याकडे. आणि दॅट वॉज माय फर्स्ट प्रोजेक्ट विच आय हॅव डन इन ओल्ड गोवा. इट वॉज अ डुप्लेक्स विला वेर आय क्रिएटेड created a team of आर्किटेक्ट, इंजिनियर अँड कॉन्ट्रॅक्टर्स. आणि तो माझा फर्स्ट आर्किटेक्चर प्रोजेक्ट झाला विच वॉज ब्युटिफुल अँड आय गॉट अ रिअली गुड satisfaction. And to tell you now, constantly I'm getting all architectural projects mostly, and at the simultaneously I do interior projects also. Yeah, every day it's a different challenge. Like कधी strengthening करावं लागतं, तर कधी तोडावं लागतं, कधी मोडावं लागतं as per the client's requirement. नॉर्मली माझे जे प्रोजेक्ट्स असतात ते मी एक आर्किटेक्चर ठेवते आणि 2 इंटिरियर्स ठेवते, सो दॅट आय एम नॉट ओव्हरलोडेड ऑर टू मच ऑफ वर्क, सो आय कॅन बॅलन्स बिटवीन these 3. My kids are very understanding. I have a son by name Aditya and my daughter is Asmi. She is in 9th standard. My son is doing his BBA. Asmi is a very understanding child. She understands a lot. पाहिजे असते तिला मी जास्त, पण समजून घेते. फॅशन शो, येस, आय डिड मल्टिपल फॅशन शोज ॲक्च्युली. आय वॉज मिसेस गोमंतकच्या वेळी मला बेस्ट स्माईल अवॉर्ड पण मिळालेला. अँड आय शोकेस्ड फॉर CKC ज्वेलर्स फॉर देअर डायमंड ज्वेलरी. मॉडलिंग वॉज नॉट माय चॉईस, इट वॉज जस्ट अ हॉबी, जस्ट फॉर अ शॉर्ट स्पॅन ऑफ टाईम. असं नाही की त्याच्यात मला करिअर करायचं होतं. दॅट आय नेवर थॉट ऑफ. ॲक्च्युली आय लाईक टू डू एव्हरीथिंग. मला कधी कशालाच नो म्हणता येत नाही. वेदर इट इज सम क्रिएटिव्ह थिंग और मे बी विदिन फ्रेंड्स और विदिन काही पण असून दे, आय डोंट नो हाऊ टू से नो. दॅट इज अ बिग ड्रॉबॅक ऑफ माइन. आफ्टर आय लेफ्ट TCI, सो 9 वर्षानंतर I stepped up in this career. Women should not stop learning, whatever the age may be. I also did my interiors at a very स्वतःचा जो इंटरेस्ट आहे तो आपण एका चांगल्या पद्धतीने डेव्हलप करायचा. अँड टू क्रिएट युअर ओन आयडेंटिटी. आय विल से दॅट दिस इज वुमेन एम्पायर. असं नाही की यू हॅव टू अर्न अ लॉट ऑफ मनी अँड शो युअर वुमेन एम्पावरमेंट, but you show your ability, you show your talent, you show what you are. So that is more important.